भगवद्गीतेचे 9वा अध्याय मुखांतर मेळतस. 9वा अध्यायाचे नाव राजविद्या राजगुह्य योग. हंगा मुरलीधर प्रभून सांगेलवरी 50% जाता, 50% काम आमगेल जाल्ले आणि पुरा मिगेले प्रकार डिवोशनल सर्विस हंग समबेस्त आमका मनाक 99% काम जाता. आणि मुखार येशील पुरा ज्ञान अर्जन करचे. मागीर अपास 18 अध्यायांतू देव एक अपास एक समरी दितस. रिविजन केलेल्या वरी कशी आम्ही एक चेरडाक परीक्षा पेटयताना सांगत पड अशेशे नाव सांगेल परत त्या उडगासू ह्या उडगासू म्हणाल्या वरी देव अपास एक समरी दितस. आता आजी आम्ही 9वा अध्यायांतू दावान कसं सांगला म्हणून पळया. 8 अध्यायांतू देव कडेरी कसं सांगत म्हणल्यारी एक साधकान तगेले शरीर सोणू हे मृत्यू लोकाक येऊचे वाट म्हणल्यारी धूमादी मार्ग म्हणतात ती नाजल्लरी ज्ञानातील नमने मार्ग अर्चिरादी मार्ग म्हणतात ती त्या विषय देव सांगता 2 नमने मार्ग म्हणून. हेकाड भूईंक रिटर्न जाऊचे एक मार्ग, दोन्हीचे रिटर्न जायनातील एक मार्ग. ते सांगिल नंतर देव सांगता हे साधारण जनाक भक्तांक गावना भक्तांक चिटाई मागेलरी ताका हांव पळोवन घेता मिगे लोक येवची तशी नाही ते सती पार्थ जानन योगी मुख्यती कश्चना ताण केदना काही बिविल्डर जावची नज्ज. अयो हे टाइम नाही मग म्हाका शरीर सोडूक आजी पाय हांव मरत की हांव शरीर सोडका जात की हे दक्षिण आहे ना मग हे कसले कृष्ण पक्ष मग अशी म्हणून ताणे मात येऊन करून घेवची नका म्हणून देवूची सांगतस. ताका हांव मेगे लोक आपण व्हरता ताका कीची ते अरेंजमेंट्स आस म्हणून देव सांगता. आणि तदनंतर कडेरीचे श्लोकांतू देव सांगता वेद तपस यज्ञ दान पूरय एक मनुष्यान कोरनोय तक मेलची फल खाली एक भक्ताक मिगेले भक्ती केलरी म्हाका प्रीती केलरी भक्तीन सेवे केलरी तक्का मेळता म्हणून देव सांगता. तशें जाल्यारी हे भक्ती महिम कसं म्हण कळका नवे साधकान भक्ती मार्ग दोरका म्हण जाल्यारी भक्ती महिम कळका. आता आमका कसले एक वस्तू घेवका की कसले एक वस्तू कोरका की म्हण जाल्यारी ताजे महिम कळणी जाल्यारी आमका ताजे वेरी आसक्ती येना. त्या प्रकार देव हे 9वा अध्यायांतू कसं कोरका भक्ती कशी कोरका ताजे महिम वर्णन करतस. आता सुरवेरचे श्लोक आम्ही रेग्या श्री भगवान वाच इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानं विज्ञान सहितं यज्ञात्वा मोक्षसे अशुभात. देव सांगता अर्जुनाकंगा अनसूयवे म्हणून संबोधन करता. अनसूयवे म्हणल्यारी वन हू इज नॉट एनवियस जाळ नतिलो असूय नतिलो तशेलरी अंत तुका आमी मना करून घेवका आमका असूया म्हणला सुनज जाळस म्हण जाल्यारी हे डिवोशनल सर्विस आमका फल दिना. झाळ म्हळ कसले म्हणून पयर हांव एकडन ऐकलेले गौरांग प्रिय प्रभून सांगिले त्यांनी सांगिल कसं म्हणल्यारी द्वेष मात्सर्य पुरस झाळ म्हणल्यारी
उदाहरणेक त्यांनी सांगिले पांडव वनवासांतू असताना त्यांनी नैंची एकडे ना ತಂಗೆಲೆ बिडार पुरा सेट कोण रब्बिलंती पंच पांडव देवळारी दुर्योधन तगल भाऊंडा पूरा गेवनो हेकडे हे नैंचे पलते कड म्हणताना मैं थई कॅम्प करता इत्याक अगत्यस्वे इत्याक म्हळ्यारी ತಂಗೆल वैर जाळ तक्का तंक दाखोचेक कशी आम्ही सुख भोगतांती पळय आमगेला कसं सकडास म्हण सांगून जाळ दाखोचेक ತಂಗೆल वैरी एक कॉम्पिटिशन शे कॉम्पिटिशन आकय वैर म्हण येत मात सरी आकय जाळ म्हण दाखोचेक ते नैंचे हे सायडांतू कॅम्प घालनो त्यांनी ते ತಂಗೆल गॉड अस्ती पुरा घेऊन तंक दाखोच कितरी तक्क म्हणजे जाळ एनवी तशी ते क्वालिफिकेशन सांगतस देव अंगा इदम तू ते गुह्यतमं प्रवक्ष्यामि अनसूयवे ज्ञानम विज्ञान सहितम कसं सांगू बाहेर सरलांगा प्रवक्ष्यामि ज्ञानम विज्ञान सहितम ज्ञान म्हळ्यारी कसले आम्ही हे आत्म शरीर नाही म्हळले ते कॉन्फिडेन्शियल नॉलेज तक ज्ञान म्हणतात विज्ञान म्हणल्यारी त्याचे सोर्स खई म्हणून सांगचे ते आत्मा सोर्स कंचे भाग खई तुकून सूर जाता ते पुरा मना करून घेवचे विज्ञान म्हणतात ते पुरा आमका देव हे अध्यायांतू सांगता आणि आजी प्रयोजन कसले यज्ञात्वा मोक्षसे अशुभात अशुभ म्हळ कसले आम्ही विंगड एक परिभाष करून घेतला अशुभाचे दुड्डू ना जलरी चांकुला जन्मा येणी ना जलरी एज्युकेशन ना हे सकड अशुभ त्याने अशुभ कोण ये संसार चक्रांतो एकदम जनन जतकी अपास मरतांती अपास येची भूईंतू जन्म येतांती अपास मरतांती ते चक्रातुकुनो बाहेर येण्यातील कोण तेही गुंतकी ते अशुभ ते आम्ही सुरेर मना करून घेऊ का ये जीवनांतू अशुभ कसले निज अशुभ कसले म्हणून आम्ही मना करून घेऊ का ते दुकुनो देव सांगता यज्ञात्वा मोक्षसे अशुभात अशुभातुकुनो तू बाहेर पडता म्हणून सांगता देव आणि नॉलेज देव अंग सांगू वच्चे ज्ञानाक आणि विज्ञानक कसल म्हणून सांगला देवाना त्याचे स्टँडर्ड गुह्यतमम म्हणून सांगला गुह्यतमम म्हळ्यारी हंगा आमगेले इंग्लिश ग्रामर ಅಂತ आम्ही पॉझिटिव्ह कंपॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह म्हणून तिन्ही डिग्री सायकल तशीची हंगा संस्कृत अंतुई आता गुड बेटर बेस्ट नामे कॉन्फिडेन्शियल मोर कॉन्फिडेन्शियल मोस्ट कॉन्फिडेन्शियल तशीची हंगा गुह्यतमम म्हळ्यारी गुह्य गुह्यतर आणि गुह्यतमम कॉन्फिडेन्शियल मोर कॉन्फिडेन्शियल मोस्ट कॉन्फिडेन्शियल हंगा दावान सांगू वच्चे हे ज्ञान मोस्ट कॉन्फिडेन्शियल काही ते आम्ही मना करून घेऊ का शेलरी आता मी कसं मना करून घेतले देवंगा मोस्ट कॉन्फिडेन्शियल ज्ञान सांगतस ते ऐकलं नंतर आमका आमगेले जनन मरण चक्रातुकुन आम्ही बाहेर पडूयात म्हणून मना करून घेऊ का आता आव दोन्ही श्लोक सोणू तुमका तिन्ही श्लोकार वरता दोन्ही श्लोक ಸ್ವಲ್ಪ डिटेल जाऊन काढता तिन्ही श्लोकांतू आम्ही कसं पळोच म्हळ्यारी अश्रद्धदाना पुरुष धर्मस्यास्य परंतप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्त्मनी अज्जे डिस्क्वालिफिकेशन ये ज्ञान मेळका जलरी डिस्क्वालिफिकेशन कसले अश्रद्धदान अश्रद्धे म्हळ्यारी कोणा फेथ नाकी तो खंडितची हे धर्माचे बेनिफिट घेना तो कसं जाता अप्राप्य माम निवर्तनते तक हांव मेळना अप्राप्य प्राप्त करना तो मक्का प्राप्ती करनातले री कसले गती मृत्यू संसार वर्तमनी हे मृत्यू संसार
मृत्यूंतू जनन घेवचे मरण घेवचे ते चक्रांतू तो गुंत असता त्यावेळी एका श्लोका सांगला अशुभ तुकून भायर येता म्हणून आता श्रद्धे ना म्हणजे री तेची चक्रांतू जॉईंट व्हीलांतू गुंत असता एक पंत वयर येता अपास तो वता अपास वयर येता अपास तो वता तशी श्रद्धे जाव का श्रद्धे म्हणल्यार भारी एक सुलभ दिसता जाल्यार भारी एक कष्ट आशिल्ले ते कॉन्सेप्ट ते की पंत माय आमका मस्त कष्ट उडयता ताजे वयर आशिल्ले ते श्रद्धे वच्चे जाल्यार आमी फर्म जावन फर्म कॉन्विक्शन म्हणटा ती घट्टी जाऊन बेस का श्रद्धेन तू मस्त काणी तुम्ही सान नसताना सकड ऐकून असो पुरो एक दूध विकचे चेल्ली अशिल काही ती नाहीच त्याकडे दूध वर दिता ना ते दूध घेतल म्हणत काय तू सकाळी येऊ का नातल्या म्हाका दूध नाका म्हणत काय ना ते चेल्ली सांगत बोट मॅन ना ते म्हाका हाडू का ते सकड म्हाका गोत ना तू सकाळी दूध हाण पावयतवे म्हाका जाय नातल्या नाका म्हणत तशीची हर दिवस ती ते एक संन्यासी असता संन्यासी सांगता तू एक काम कर अम्मा तुका हांव एक चीटी दिता ते चीटी हाता दवरून घेवन तू ते ताजे वयर तुकून चमकून वस म्हणटा एक भारी विश्वासू श्रद्धा म्हळ्यार श्रद्धा कहे निश्चय कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृत हय तशी श्रद्धे तिका गुरून सांगिले खंडित जत्ता म्हणून सांगून ते प्रकार ती ते चीटी हाता घेऊन दूध घेऊन सकाळी ते नाहीच त्या काढतो वता वचून दूध दिता एक वार नंतर पक्कनी दूध घेतले ಮತ್ತೆ वता तुका शेतस सकाळी म्हणून हा ते नाहीच वयर तुकून चमकून येता उदका वयर तुकून कशी म्हणल्यार पळय हांगा एक चीटी आसा म्हाका एक गुरून दिलेले म्हणटा ना यो भारी आश्चर्य जाता का तो सांगता हांव पळोव ते म्हाका दितवे म्हणटा हा कसं असता तो पण हे वच्ची येता गुरून दिलेले नवे म्हणून ती ते चीटी ताका दिता तो तशीची ते नैन तुकून वयर वता ना वय चंदेर उदका पाय दवरून नेलार चमकल वयर शी वता मध्यार पावताना तो लेखता कसं असताला बाया चीटी येन तो एक पळया कसं नमने मॅजिक म्हणून सांगून अशी पळयताना तांतू श्रीराम म्हणून दावाल नाव बरोवन आसा तेन्ना ताका मनान दिसता वे म्हणून मना दिसता ते दिशील कुडले कसं जाता उदका बुडोन होळ वता तशें तो अर्ध वाट येनी वे अर्ध वाटयला तेची हातान तू तेची चीटी तेची राम नाम जाल्यार विश्वास आशिल ताका ते पळयले कुडले केदन ताण लेखले की हे वे तशी ते श्रद्धा गेल्ली वे मागीर ते वर्क जायना दावान सांगचे मागीर तू म्हाका प्राप्ती करना म्हणून सांगता प्रभुपादान केदनाय संजे म्हणच वेळ सरी सगळ नंतर जे टाइम पळोवचे जाल्यार कुडले कृष्ण बुक वाजी म्हणता त्यांनी श्रुतकीर्ती प्रभून सांगेल सन्न चिरडू अवेरी इतली तांकां एक श्रद्धे म्हणल्यार ते कृष्णा बुका वयरी प्रभुपादान सांगला रात्री म्हणताना कसले नाका तुमगेले साधने खाली एक ताटी दूध आणि कृष्णा बुक वाजले पुरो म्हणून ते कृष्णा बुक वाजून काही प्रभुपादान हे कसल ते चिरडू मरी नवी ऐकलेल्या वरी ऐकूच काही त्या कहाणी कृष्णನ ಗಾಸುರಾಕ ಬಕಾಸುರಾಕ ತೃಣಾವರ್ತಾಕ ಶಕಟಾಸುರಾಕ ರಾಕ್ಷಸಾಪುರ ಜೀಶ್ ಮಾಡ್ತಾನ ಪ್ರಭುಪಾದನ इंटरेस्ट आरी हातू चप्पळ मारनो हसची काही सांज चेरडू आमरी मुग्ध जाव का तशी जाव का चेरडू माक पळयंती कृष्णा बूक हंगस जाल्यार इतले प्रयत्न करेंती हे बूक घेवन गरलेगी रात्री केदनाय एक पेज जाल्यार एक पेज वाजूक प्रयत्न करेंती खंडित प्रभुपादाले आशीर्वाद असतो तुमका काणी मात्र भारी सुलभ आणि चेरडू हाकय सांगून दिल्यार साधारण 9-10 वर्ष नंतर कोणाकय हे बूक वाजोन ट्राय करूया सन्न चेरडू इंग्लिश इंप्रूव जाता मनान तो काणी दुसरे सांगूक टाइम स्पेंड करूक पुरा तांकां खंयची एक वर्षान मेळटा ते खंयचे भाशे री तशी
प्रभुपादानं मुग्ध जावनो हास्चिके रशी जाव का पूतण्यानं चेरडू अजीश मारूचे शी जाव का बेस्ट झाला बिफिटिंग म्हणून सांगू तशी भारी श्रद्धेशील काही आमगेले प्रभुपादाक ते श्रद्धे आम्ही डेव्हलप करून घेऊ का. आता दोन्ही श्लोकान कसं सांगला म्हळ्यार हे आयचे आमगेले हे 9वा अध्यायन तो देव कसं सांगू होता ताजे फीचर्स कसं सकड राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदमुत्तमम प्रत्यक्षावगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम कसं सकडस ताजे फीचर्स ऐकल्यारी मागीर तेची आमगेले सगळे जल्म तंतू आम्ही कळवूया म्हणून आमकां दिसता विंगड कसले नाका म्हणून हे सकड आम्ही चंद करून मना करून घेऊ का. राजविद्या मागीर गुह्यम सुरेरी राजविद्या कसं म्हण पळया देव सांगता हंगा राजविद्ये खंय आता सांगू वच्चे भगवंतान हे अध्यायांतू ते राजविद्या म्हणल्यार राज किंग ऑफ एज्युकेशन पुरा एज्युकेशनाचे किंग काही आजीवरन ये भूईंतू कोणे जेवते कसले तत्व की सिद्धांत की उदाहरणक गौतम मुनी जेवो शांडिल्य मुनी जेवो कपिल भगवंतू मागीर याज्ञवल्क्य कोणी जेवो खंयचे एक तत्वज्ञान बरयलेले तांगेले सिद्धांत ताजी पुराचे सार काही हे आज आमगेले 9th चॅप्टरांतू कसं म्हूण पळोवचे वच्चे ताजे पुराचे सार ते देखून ताका खंयताय म्हळ्यार वेदव्यासान बरयलेले ते वेदच नव्हे ते वेदाचे सगळे सार एसेन्स पुराचे एसेन्स आमकां कसं मेळटा वेद वाजून सगळे 1 लक्ष श्लोक वाजून मेळचे ते विद्येचे आणि हक्का कसले व्यत्यास ना म्हणून हंगा राजविद्यांतू अंत परपटांतू प्रभुपाद सांगतांती ते देखून राजविद्या कसं म्हूण कळ्ळें आमकां. आता गुह्य म्हळ्यार कसले सिक्रेट गुह्य म्हळ्यार द किंग ऑफ ऑल सिक्रेट्स सिक्रेट म्हळ्यार कसले आमकां एक मना करून घेवका आम्ही भगवद्गीतेंतू इतली काळ आम्ही शिकून आमकां मना गेला की पळयात तुम्ही एका अध्याय इट इज जस्ट एन इंट्रोडक्शन टू द कमिंग चॅप्टर्स एका अध्याय खाली एक इंट्रोडक्शन फील्ड प्रिपरेशन म्हणटा ती कशी अर्जुनान तागेले मन सगळं सेट करून हे केलेले ते एक फील्ड प्रिपरेशन वरलेले चॅप्टर्साक मुखार येवचे. दोन्हीच्या आणि 3 अध्यायांतू ज्ञान दितस देव कंचेचे बॉडी अँड सोल आर डिफरंट वी आर स्पिरिट सोल्स आम्ही सोल आध्यात्मिक आम्ही आत्म जीवात्म आम्ही शरीर नाही म्हळ्यार एक ज्ञान दितस ते गुह्य जावन आशिल्लें ज्ञान सगळ्याक गोतना खंयचे युनिवर्सिटी काडयंती आयच्या दिसांतू खंय एक डिपार्टमेंट आस की वेर द सायन्स ऑफ सोल इज टॉट ना प्रभुपादान सांगला खंयचे युनिवर्सिटी दाखयन तुम्ही सोला विषय शिकोवचे खंय ना कितले की सब्जेक्ट्स तुमकां शिकयतांती फिजिक्स मॅथ्स केमिस्ट्री इंजिनियरिंग एस्ट्रॉनॉमी मागीर पुराय ना मना शिकयतांती जाल्यार आत्मा विषय शिकयनांती एक्सटर्नल एज्युकेशन कितले दितांती ते कॉन्फिडेन्शियल जावन आशिल्ले ते इंटरनल एज्युकेशन दिनांती जाल्यार इम्पॉर्टन्स खंयचेक बदल जाल्यार सोला की बॉडीक सोल ना जाल्यार बॉडीक व्हॅल्यू ना सोल ना म्हण जाल्यार बॉडीक उग्गी काणू उडयतांती जळयतांती ना जाल्यार पुरतांती कसले म्हणून ताजी विलावरी करतांती जाल्यार आमकां आयज मेळचे एज्युकेशन पुरे शरीर संबंध जावन आशिल्ले सोला संबंध जावन
कंचिकडने शिकैनांती ते देखून ते गुह्य ज्ञान मगिरी सत्ता अध्याय तो कोनो 8 अध्याय ताई 4-5 स पुर योगाभ्यास मगिरी 4 चे ज्ञान कशी ते परंपरे दावान दिल्लेले ज्ञान ते सकड ते सोडियांती 7th अंतू आणि 8th अंतू देव ये कॉन्फिडेंशियल नॉलेज आत्मा नॉलेज 2 आणि 3 अंदित्ता 7th आणि 8th अंतू देव कशी प्रत्येकांती तगल वैभव अंतू रबला उत्कांत हाव रुची जावनस सूर्यांत हाव प्रकाश जावनस चंद्रांत हाव चंद्रिक जावनस वेदांत हाव ओमकार जावनस अशी प्रत्येकांत आय एम परवेडेड प्रत्येकांतचे एसेन्स आव म्हण सांगून देव आमका ही एनलायटन्स आवर कृष्णा कॉन्शियसनेस आमगेला कृष्णा कॉन्शियसनेस ये वृद्धी करची की तरी तो आमका हेल्प करतस कोण सकड विमुख जाला कृष्णाले तुकुन तांक सकड वापस टू रिवाइव देअर कृष्णा कॉन्शियसनेस तो हेल्प करतस 7th आणि 8th अंतू अत्त 9th अंतू देव ते कसलते आत्म तज्जे मूल कशी काही तुका नाही लो म्हणून सांगतस काही ताई म्हणल्यार आम्ही गेले आम्ही देवाले अंश ते देखून आमगे देवाले सेवे केले मात्र वी आर फुलफिल्ड कशी एक सायकल स्क्रू तो पोण असलेरी तक मोलना ते स्क्रू काणू सायकलाक फिट केले मात्र ते स्क्रू आ मोल ते प्रकार आम्ही आमगेले ऍक्टिव्हिटीज कसले ऍज ए सोल इन द स्पिरिच्युअल किंगडम अंतू आमगेले ऍक्टिव्हिटीज कसले म्हणून आम्ही मना करून घेऊ का ते मना करून घेवचेक ये अध्याय तो देव सांगता हेल्प करता आमका ते देखून अंग मेळचे ते नॉलेज दॅट इज कसले गुह्य राजगुह्य सीक्रेट्स अंतू इट इज द किंग ऑफ ऑल सीक्रेट्स पूरा कॉन्फिडेंशियल मोस्ट कॉन्फिडेंशियल म्हणून ते देखून देव सांगता आता राजविद्या जल्ले राजगुह्य जल्ले मगिरी पवित्रम म्हणल्यारी प्यूर म्हणतो हे नॉलेजच नव्हे कितले प्यूर म्हणल्यारी ते कोण करता ते सर्विस भक्ती सेवे त्यांनी तांका क्वालिफिकेशन आणि एज्युकेशन कसले अगत्यना हाली अनसूयवे जल्ले पूर तन्नी प्यूर जतांती हंगा प्रत्येकले आम्ही एक नाही एक फॉर्म ऑफ सिनफुल रियाक्शन्स आम्ही स्लेव जल्लंती आमक ते मेळताची आणि प्रत्येकले सिनफुल रियाक्शन्स वेरायटीज असो पुरो प्रत्येकले डिफरेंट स्टेज आसारी असो पुरो विंगड स्तर आरी उदाहरणेक एक मनीसो एक बी घालता म्हणले की विंगड बी घालता विंगडकलो अनेक बी घालता जाल्यार पुराय बी नमुने एकल्याक मोळक येवका म्हणना एक हर दिवसाक एक मोळक येवचे पुरो अनेक 4 दिसान मोळक येवक पुरो अनेक 4 महिन्यान मोळक येवचे पुरो तशीच पहिले राधानाथ स्वामीजीले लेक्चर ऐकत त्यांनी सांगेल बार वर असतायच काय एक बी ते बार वर असच काय तका मोळक येवचेक की दीग बतकैते रूक तशी प्रत्येक बी एकल्याक मोळक येवका म्हणना ते प्रकार आमगेले तशीच ते ओड जावन ಕೆಲವು ಉಗ್ಗಿ ಫೂಲ್ ದಿತ್ತ ಕೆಲವು ವೇಳ ಫೂಲ್ ದಿತ್ತ ಕೆಲವು ಉಗ್ಗಿ ಫಲ್ ದಿತ್ತ अशी आम्ही केलेले पापा कर्म उग्गी एकल्याक त्याचे मोळक येवन फ्रुटिफाय जावका म्हणना ते ಕೆಲವು उग्गी फ्रुटिफाय जाता ಕೆಲವು मागीर सीड फॉर्मारी असता ते देखून आम्ही हे पाप सकड एक ने एक दीस बोक्काची जाता जल्लेरी दावान सांगील प्रकार हे भक्ती सेवी केली म्हण जाल्यारी कसं जाता अप्रारब्ध फलम पापम ऊटम बीजम फलोन्मुखम
क्रमेणैव प्रलीयेत विष्णु भक्ति रतात्मनां म्हणल्यारी अप्रारब्ध फलम पापम अप्रारब्ध म्हणल्यारी एक पाप मी केला मागीर ते पाप करतले तू ते पापाचे इन्क्लिनेशन गेला ताण रब्बेला ते पाप करचे जाल्यार एक नाही एक दीस ते पाप वयर येवन आम्ही ते भोगता जाता ताका म्हणजे अप्रारब्ध फल म्हणून मागीर कूटम बीजम फलोन्मुखम कूटम म्हळ्यार एक स्टेज सिनफुल डिझायर्स येवचे तेवय नाश जातकय बीजम म्हळ्यार सिनफुल डिझायर्स आमकां हांव पाय तू पाय ताका ते गरले वचून वचूशी कोरका म्हळ्यार एक डिझायर असता ना ते ताई क्रमेण आणि प्रारब्ध आम्ही कसं भोगतो संती ऍट प्रेझेंट ते ताई क्रमेणेव प्रलीयत क्रमेण पुरे नाश जातकय ग्रॅज्युअली वॅनिशस म्हणत सांगा कसं केलं रे विष्णू भक्ती रतात्मना विष्णु भक्ती केली म्हणजे रे पुरे कशी कर्पूर गुड्ड किती वाट जाऊन असं पुरं एक सान एक स्पार्क आयला पुरतक दिल्ल्या पुरो गडी भितरी ते बस मजावन पुरे गुड्ड नाश जाता गुड्ड ना ते मागीर पळोवचेक हे प्रकार तितले पवित्र मागीर पवित्रम उत्तमम उत्तमम म्हळ्यार तमा म्हळ्यार डार्कनेस मेटीरियल उत्तम म्हळ्यार दॅट इज बियॉन्ड मेटीरियल ऍक्टिव्हिटीज हे भक्ती सेवेस नव्हे इट इज ट्रान्सडेंटल दिव्य जावन आशिल्ले येते ऍक्टिव्हिटी ते बळयतान दीस पुरो कॉस्टली रांदे काय हाडले ते केले हे केले कोणा कितरी आईदर गुरु कितरी ना जाल्यार कृष्णा कितरी आंबू पळय कसा मोल हाडली पळय मोल दिवन असगत्यस्व इतले सुरवेर हाडचे ना एक भक्तू पळोवचे गेल्यार मेटीरियल ऍक्टिव्हिटी दीस पुरो कृष्णाल वैरी प्रितीन ताणे ते केल्ली म्हणजे जाल्यार इट इज ट्रान्सडेंटल काण तुडग असेत म्हाका अकबराल कालांतू एक दुर्बळ पंडित आशिल्लो त्या पंडितान रोजाचे गुच्छ घेवचे वताना ते वेळारी अकबर ते पावता अकबर तागेल कामाचे पेटोवन ते मोल्लोन हाडी म्हणटाना त्या रोजा बुट्टीक हागे लेगी ताणे 5 रुपये की 3 रुपये की म्हण सांगून असता पंडिता लागी ते अकबरा खुश जाले म्हण सांगून ते अकबराल कामाच ताका 5 रुपये दिता ताका दिनातील म्हाका दी म्हणटा ते देखून हा दिवचे वताना पंडित दिसता इतके हांव सोंड दिवं का राय जेवो कोणी जेवो हांव घेवचे मिगेले श्रीनाथाक श्रीनाथजीक खंडित हांव मोल पळयश ना म्हण सांगून तो सांगता हांव तुका 7 रुपये दिता म्हणटा तेन्ना 7 सिल्वर कॉइन्स दिता म्हणटाना अकबर सांगता अकबरने अकबराल कामाचो तागेला सोंड दिवचे ना जे एक तुच्छ पंडित तो सोंड दिना हांव ताका म्हणून आनीकय मोल चडयता 10 म्हण सांगता तेन्ना हो पंडित आनीकय 15 म्हणटा हो 20 म्हणता 25 म्हणता कडेरी जिखून तो पंडित घेत ते सगळे तागेला आस्ती पास्ती पुरा विकून तो ते गुच्छ घेता ते रोजाचे पुरा घेवन हेर दिवस तागेल पूजे वेळारी श्रीनाथजीक चंद कोरून रोजाचे मंटव कोरून रोजाचे पंडल कोरून इतली चंद कोरून सेवे करता इतली चंद कोरून सेवे करताना हंगा विठ्ठलनाथजी असना वल्लभाचार्यर पूतू तन्नी श्रीनाथजी हंग पूजा करताना हंग आरती दಕ್ಕೈತಾನ पंडितान ते श्रीनाथजी ತಂಗೆಲೆ ತಗಲ್ ಗळ ತೊಗ್ಗು करत ಕೈ त्यांना विठ्ठलनाथजी निमगैत कೈ मिते तू गळ ತೊಗ್ಗೆಲ್ಲ म्हणून आव त्या पंडिताले तगल भक्ती मेगेल वेरेचिल प्रीती पळोनु मक्का मेगेल गळे कतान तितले दुड्डु दीवनु मक्के रोजाची एक माळ गल्ला ते दुड्डवा प्रश्न नाही तगल ते मोगु मेगेल वैरी ते मक्क तगले दूर आमक कसले ना मत्ती जुकुचे मात्र मेगेल काम म्हणून सांगून श्री साक्षात श्रीनाथजी मत्ती जुकुत कೈ ते विठ्ठलनाथजी दूर तितले प्रीती भक्त म्हळ्यारी कृष्णाक ते देखून पळोवचे आमकां मेटीरियल ऍक्टिव्हिटीचे दीस पुरो जाल्यार ते उत्तम ते पवित्रम इदम उत्तमम मागीर
प्रत्यक्षावगमम. प्रत्यक्षावगमम म्हणल्यार ते प्रत्यक्ष जावन आमकां फील जाता. आम्ही भक्ती सेवे करताना आमकां सम कळता आमगेल्या मनांत परिवर्तन जाल्लेले एक सूख मनांत आनंद आपापीची आमकां एडवान्समेंट जातस म्हणून प्रत्यक्ष जावन कळता आमकां. आणि प्रत्यक्षावगमम कोणाला की तुम्ही सुरवेर उदाहरण एक हरे कृष्ण चॅन्टिंग करून पळयन ती म्हणून सांगले री त्यांनी खंडित सांगता 2 दीस जावन मेले येवन सांगेन कसले चेंजेस असवे म्हणून लाईफांत खंडित त्यांनी सांगता हे सगळं आमकां प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स कितले की जणांक जप करू सांगले री तांगेल्या मनान चेंजेस हरे कसं कीची तांगेल्याक अगत्य दुःख दावाल पाय मुळा तुळशी केद नाय दवरी आणि दावा कसले पण उद्द आणि दूध दवरी म्हणून सकड सांगून भक्ती सेवेन तांकां रिगयलरी खंडित तांकां हे सकड प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स जगता आमकां खंडित येवन आमगेले येवन सांगता ती बद माताजी तुम्ही सांगेल्या बद्दची म्हणून सांगून हे सकड आमकां लाईफांत पळयत साक्षात प्रत्यक्ष जावन पळयत कसं हे सकड प्रत्यक्ष अवगमम धर्म्यम. धर्म्यम ये धर्म ये अज्जके वाड धर्मुना ये भक्ती सेवे या अध्याय तो दावाना संग वची पळय गुह्य जानवशीलते ज्ञान ते धर्म ते परम धर्म. प्रत्यक्षावगमम धर्म्यम. धर्म म्हळ्यार कसले सवय पुंसाम परो धर्मो यतो भक्तीर अदोक्षजे. ते नारायणाक अदोक्ष जाक भक्ती करचे प्रीती करचे ताज्जे ओडू धर्म ना तेचे परधर्म आशिल्ले भितर हायेस्ट परफेक्शन ऑफ ऑल रिलीजन जाल्यार जनाक डाऊट येता वय वय तितले पूर्व प्रीती केले पूर्व सेवे केले पूर्व विंगड कसले नकवे याग यज्ञ होम कसले नकवे डाऊट येता जनाक कितले डाऊट येता म्हळ्यार सुसुखम म्हणून सांगलांगा कोणाकय प्रत्यक्षावगमम धर्म्यम सुसुखम कर्तुमव्यम. भारीची सुसुखम सुख सुलभ कर्तुम करू का जनाक डाऊट येत काय आबा तितली सुलभ सवे म्हणून प्रभुपादान सांगला कसं म्हणल्यार इतली सुख म्हणल्यार सुलभ म्हणल्यार खाली भजन सांगचे हरे कृष्ण महामंत्र रब्बूनो नांचूनो दावाले हत्र नांचूनो प्रसाद खावचे दावाले खाली तितले केले पुरो देवा लोकाक तुम्ही वच्चेत म्हणला प्रभुपादान सांगला you can eat your way back home back to Godhead. You can eat your way. खाली प्रसाद खाऊन आम्ही दावाल्या पावयेत ते देखून प्रभुपादान इस्कॉन बुलेट्स म्हणून सांगून इस्कॉनान तो भायरी सगळ्याक अट्रॅक्ट करूक दावाल प्रसाद म्हणून ते गुलाब जामुन त्यांनी कोर्ण दवरूचे शिल्के सुरवेरी ते गुलाब जामुन खाऊनची दावाले उच्चिष्ट खाऊन सगळे अट्रॅक्ट जातशे ऑटोमॅटिकली अट्रॅक्ट जातशे फॉरेनर्स पुरा दावाले तितले एक पॉवरफुल ते दावाले उच्चिष्ट प्रसाद कितले म्हणल्यार प्रभुपादान सांगला इट इज सो इझी दॅट यू विल मिस इट. इट इज सो इझी दॅट यू विल मिस इट म्हणून सांगला. इतले इझी वे असेश ना बा चैतन्य महाप्रभून सांगेल ते वाटच नव्हे सगळे सांगता काही ऐकून खाली एक भजन करचे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे याची सांगचे दावाले द्राक कसले दवरचे दूध की कॅरेट की आणि नांचे आणि मागीर ते खावचे प्रसाद सकड तितले सुलभ असवे तितले सुलभ ना बा कस चलते तितले को येवे ये म्हणल्यार कितले शास्त्र सांगला याग करका यज्ञ करका ध्यान करका तपस करका तितले कष्ट सुलभ ना बा म्हणून सांगून प्रभुपादान सांगेल वेरी इट इज सो इझी दॅट यू विल मिस इट. तितले की जण तितलं सुलभ ना म्हणून विंगड वाट्यांवर तसंती कर्मयोग ज्ञानयोग अष्टांग योग हठयोग असे मस्त नमने वाट्यान वतसंती ते देखून प्रभुपादान सांगला तुम्ही प्रसाद केल्यारी इट विल शूट युअर माया डेड म्हणून सांगला. माया आमकां आवरण केलेलं ते मायच नव्हे ते नाश जाता म्हणून प्रभुपादान हे सांगला. कितले ताय म्हणल्यार 3 नमुन्याचे येस पळय उदाहरण एक भोग त्याग आणि भक्ती
ये एक सुलभ एक काणया वाटेन सांगता हांव तुमका. एक कोणता एक भक्त येवन एक गुरुले निमगयत काही भोग त्याग आणि भक्ती म्हणल्यार कसले गुरु म्हण निमगयताना ते गुरुले लग्गी तांगेल भक्त विजिट करू येता काही तांकां आशीर्वाद घेवचे तेन्ना सुरवेरची सेटा भितर पेटे म्हणटा काही असिस्टंटा लागी शिष्या लागी तो भक्त ते बैसन पळयत काय गुरु कसं करत असं म्हण गुरु कुडान तो एक सेट जण येता काही फल वस्तू पुरा घेऊन येता काही आणि गुरुल मुखार दवरता काही तेन्ना ते गुरु कसं करता म्हणल्यार ते हळ्ळेल शिष्यांगल तोंड पळयना काही ते हळ्ळेले ऍपल आंबो ते पुरा बक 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 खात काही खावन त्या काडून प्लेट आणि वस म्हणटा आनी एक सेट जण येता काही त्यांनी फल अशी हाडता काही फल पुष्प पुरा तेन्ना गुरु सांगता काही म्हाका नाका नाका म्हणून त्याग करत काही पुरा वरियंत पुरे वरियंती वचंती म्हणता काही तेवी हो पळयत काही लागी बशिलो तिन्नीचे एक सेट येत काही त्यांनी हाडता काही अशीची ते प्रकार त्यांना हे गुरु चंद करून हासून तांगेला उलयत काही ते आपडत काही ते फल पुष्प पुरा भारी खुश जाल्ले म्हणून अशें करता काही द्यायचे तांकां जाय जाल्यार 2 आंबो मागीर फ्रुट्स पुरा प्रिती आशिल्ले ते ऍपल पुरा काडून सायडा दवरता काही पुरो संतुश्ट जाल्ले हे बरलेले पुरा तुम्ही वरियंती तुम्ही वांटून घेयंती म्हणून सांगून दित काही 5 जण काही खुश आहेत काही त्यांनी गेल्या नंतर गुरु निमगयत काही हागे लागी कोणा खुश जाल्ले खंयची 7 जण खुश जाल्ले तू निमगेले नमगेले प्रश्न म्हणताना तिन्नी सेटाक म्हणटा हा ते तू सुरवेर दोन्ही ते तशें केल्ले म्हणताना ते भोग अनेक त्याग भोग केल्यार कृष्णा खुशी जायना यज्ञशिष्टा असेना संतो मुच्यंते सर्व किल्बिषय भुंजते ते त्वगम पापा हे पचंती आत्मकारणात कोण तांगेल कितेरी रांदप करून खात की तांगेल कितेरीची स्वार्थ कितेरी यज्ञ करणतील दावा दीनतील कोण खात की यज्ञ दावानं सृष्टी केलेले कंचे रूक जेवो फुट्स जेवो कसले दावानं सृष्टी केलेले ते थक्क दीनतील कोण स्ವಂತ स्वार्थ कितर खात की तो चोरू म्हण सांगला आणि त्याग करतांती ಕೆಲವು ಜನ ಆ त्याग केला म्हणून अर्थुना दावानं हे केलेले वस्तू आम्ही त्याग करू का आमगेल वेते उदाहरणेक आम तुमगेल घरले येवनु ಎದ್ವೇಲ್ ಬೈಸುನು एसी पळयले फ्रिज पळयले आणि टीव्ही पळयले आम आजी तुकून ये फ्रिज त्याग करता ಇದೆ म्हाका नाका ये डायनिंग टेबल त्याग करता तुगेल नेकलेस दाखयल नव्हते त्याग करता म्हणल्यार ते मेगेल वेते त्याग करूक ताकाची तशी त्याग एक नमने पिशेपण काही लुनसी आणि भोग ते चोरपण काही भोग करचे चोरपण त्याग करचे पिशेपण ते देखून भक्ती ग्रॅटिफिकेशन वाट नाही नेगेशन वाट नाही सब्लिमेशन मात्र दावाक सरेंडर जावन दावा प्रीतीन ताण केल्या गे दावा तू खा सुरवेरी तू काणगे तू कर्पण करता म्हणून सांगून ते आम्ही घेतले रे जितली वॉर्ड एक हायेस्ट टॉप मोस्ट प्रॅक्टिकली जाऊन एक डिवोशनल सर्विस आणि कसले ना आमगे देवस्थान जाल्यार आम्ही GSB देवस्थानांतू वेंकटरमण देवस्थानांतू आम्ही पळयत 13 वेळार सकड असचे प्रसादू लेख पुरंत आम्ही आमकां ते मना वचना ताजे पवर काय ना चिमकलेल कुडले जल्ली गो समार जेवलिवे जेवण जेल्वे जाग मेळ्ळिवे हेच आम्ही निमगोचे आमकां ताजे पवर गोतना किती जेवणस प्रसाद समाराधने आमगेले वेंकटरमण देवस्थान खंयची गांव काडी अंती पुत्तूर जेवो उಳ್ಳाल जेवो मंजेश्वर जेवो बंटवाल जेवो कोडियाल जेवो खंय काडी अंती कितलेच समाराधना आमगेल कोडियाल वेंकटरमण देवस्थानांतू 365 days अंतू साधारण मेगल अंदाजो मगोतना 200 days 200 म्हण येता समाराधने प्रसाद इतक आमका स्वाम्याला तिरोभावाक समाराधने ओड स्वाम्याला आविर्भावाक समाराधने
ತಂಗೆಲೆ ಮುಖ್ಯ ಆಚಾರ್ಯಾಂಕ ತಂಗೆಲೆ ತೇರು ತಣ್ತಾನ ಸಮಾರಾಧನೆ 5 ದಿವಸ ತೇರು ಬಾहेर ಕಡ್ತಾನ समाराधನೆ ತೇರು दवरतान भितर दवरतान समाराधने मागीर मंजेश्वरांत ते तेर जाताच म्हळ्यार हांगा वेंकटरमण देवस्थान समाराधने अशी ते देखून ते प्रसादाची इम्पॉर्टन्स आम्ही मना करून घेयनी इथे का आम्ही देवस्थाना वचून प्रसाद खावची इतली रुची ते गरलेकी करूनच जिते का आम्ही आमक देवस्थाना इथे वच्चे आम्ही ते शिकून घेवचे का स्वाम्यानं परत शिकायला कशी आम्ही लाईफ लीड करका म्हणून सांगून प्रसाद खावका सकाळी उठून ते स्तुती पुरा वाचका आम्ही प्रसाद खा आमका आईच दिसांतू आम्ही मन खंडित करका आम्ही पाय तुकून प्रसाद मात्र खावचे श्रीला प्रभुपादाना कसं सांगला प्रसाद मात्र खावका म्हणून सांगला ते देखून आम्ही मन आणतो खंडित करून घेऊ का प्रसाद साधारणाची एक येणे वाटणे खाली जगन्नाथपुरींतू प्रसाद खावनूची विंगड कसले करचे नका काय जगन्नाथपुरी रब्बून कडे कालांतू तेही रब्बून 54 भोग 56 भोग असते नमून वार प्रसाद खावियत पुरे ते वासिरी पळोका गेलेलेची धावाले ते रंदप शुगर येना पुरा हातान केलेले आणि उद्धा काही तशीची गंगे जमुने पुरा ते येता ती गेले उदकांतू ते कितले म्हळ्यार प्रसाद खावनूच धावा लोका वचत म्हणून शास्त्र असं जगन्नाथपुरी रब्बून ते देखून आमक गोतना कसं नमने आम्ही टॉप मोस्ट फॉर्म ऑफ साधन करतस ती म्हणून आजी आईच्या दिसांतू आमगेले ये भगवद्गीते कोर्सांतू सर्वलेले चढती पर्सेंटेज अंतू अबाव 40 and above 50 म्हणून मग गेल म्हणत दिसतस जाल्यार आम्ही अशी आलोचन केल्यारी आम्ही आमगेले 40 की 50 इयर्स अंतू कितले प्रसाद खावन असो पुरो कितले प्रसाद खेळले आमगे आम्ही पुरे आम्ही मस्त आम्ही लाईफ बाहेर खावन कोणाला हत्ता खावन लागी करतलेला हत्ता खावन प्रसाद नाही जालेले रोड साइड खावन पुरो कितकी आम्ही वाईट करून घेतला आमगेले लाईफ आणि पुणे पाय तुकूनची आम्ही खंडित करून घेऊ का मनांतू प्रसाद मात्र खत्ता कसले जेवते कष्ट पुरो केलो जनाक नायनातल्याने करची कष्ट सब आमगे ते मस्त जण तंतंगल कष्ट तंतंका जाल्यारी दावा विसरनातले उद्दा पुणे स्टार्ट विथ वॉटर उद्दा दवरी काय नातल्यारी दूध दोषना काय नातल्यार गोड गरले हाडलेले कॅरेट ऍपल तवशे असं सकट दवरनो ते खाताना ताजी एक चेंज पळयंती कितले ताय म्हळ्यारी ताका कितले प्युअर म्हळ्यार ते पाप काडचे कितले पॉवरफुल म्हळ्यार पाप करचे शक्ती ना काय तितले ते नमने ते दॅट इज सो मच इम्पॉर्टंट म्हणून अंग शास्त्रांत सांगला प्रत्यक्षावगमं धर्म्यम टाइम जाल्ले आम्ही एकच लोकार असंती आणि नेक्स्ट क्लास पळोवया प्रत्यक्षावगमं धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम अव्यय म्हळ्यार इटर्नल एवर एक्सिस्टिंग आम्ही ಕೆಲವು ಜನಕ ಲೆಕ್ಕ पुरो आजी आमका हे सकड करचे भक्ती सेवे मागीर आमका मोक्ष पावत लिबरेशन जाताची मागीर ना ते म्हणून नाही तशी नाही ते हांगा प्रॅक्टिस करचे आम्ही भक्ती सेवे आम्ही ते प्रॅक्टिस करचे भक्ती सेवेची प्रॅक्टिस करचे नाही हांगा प्रभुपादान सांगिल्ल्या वरी हांगा मँगो रॉ जाल्यार ते रायपंड मँगो गोलोकांतू हांगा केलेले ते करचे उदाहरण सांगता टाइम जाल्ले जाल्यार म्हाका मन रब्बना एक सिनेमा चकड तुम्ही पळोवन आसताले ती विसरता ऍक्सिडेंट जावन घरा उज्ज लागून हिरोक विसरता कोण तो म्हणून कोणाला चल्लो कोणाले बम म्हणून विसरता तेन्ना कशी करता ती अपास तसले एक स्टेज सेटअप करता ती कार डॅश जेवचे मागीर उज्जू लागचे ताजे भितरतून ताका भायर काडचे ते सकळ जाता कुडगस येता ते प्रकार आम्ही डेली हंगा डिवोशन सर्विस करची ताका आम्ही अध्यात्म लोकांतो ते करचे अशेले ऍक्टिव्हिटीज येची दावा स्तुती करचे आरती करचे दावा रंदप करून प्रसाद दिवचे ताका खावचे चांग जलावना म्हणून निमगोचे हे सकड आम्ही हंगा करत सुका
करता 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 एक नाही एक दिसो आमका ते कॉन्शियसनेस रिगेन जाता आव अंगाच नाही हे लोकांक संबंधपट्ट नाही आव दवाले सेवकू कसले अंग चेंजेस जावो कसले डिस्टर्ब करना तुमका एक मन दोन घेऊ का आम्ही दावाल सेवक म्हणून कसले अंगा सिच्युएशन्स असो ट्रायबुलेशन्स असो आम्ही चंचल जायना ती म्हळ्यार सಣ್ಣ प्रॉब्लेम्स कसले प्रॉब्लेम्स लाईफाचे आमका ते क्रॉस ओव्हर करूक आमका ते सहाय करता ते प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुम अव्ययम् अव्यय कंचे मार्ग जावो कर्म मार्ग ज्ञान मार्ग कांचे प्रयोजन नथिंग विल हेल्प यू ओनली भक्ति मार्ग विल हेल्प यू इटर्नल कितले म्हळ्यार केन्ना काय कितली सुलभ म्हळ्यार कसलेय तू सुरवेरी करी चुकी करी ते मागीर ऑटोमॅटिक सम जाता आमगेले महादेवेंद्र स्वामी तीर्थ म्हणून काशी मठाचे त्यांनी 7th स्वामी आमगेले तांगेले भारी एक योगी जावन आशिल्ले त्यांनी वाल्केश्वराचे मठ बॉम्बेंत त्यांनीची कसले स्थापन केलेले आज इकय कसं निमगेले री स्वाम्य तांगेले स्वप्न येता कसं आम्ही प्रार्थना केले री मेळता म्हळ्यार एक ನಂಬಿಕೆ कितले म्हळ्यार ते ನಂಬಿಕೆ ते वृंदावनास तांगेले लाईव्ह कसले जिवंत समाधी जिवंत समाधी वृंदावनात कोण आज इकय त्यांनी नित्य बनगंगा म्हणस्ते सायडांतू तकाड चिक्के तळे ते नावचेक वत्ताकय कितले की जणान सकाळी तांगेले पादुके शब्द पुरा ऐकलाकय आणि कितले ते म्हळ्यार आजिकय नमगण आमगेले नरसिंहाचार्य म्हणून नरसिंह भटमा म्हणून मुलकीचे त्यांनी परिचारक जावन आशिल्ले ती सुधींद्र स्वामी आले त्यांनी सांगितलं कसं म्हळ्यार तांकांय ते अनुभव जाला कय हंगेल जीवंत समाधी वृंदावनात कोण बनगंगा वाटेरी कोणेर हत्र निद्दल म्हण जाल्यार सकाळ उठयतना त्यांनी विंगड जागे तुकून उठोच ते अनुभव तांकां जाला म्हणून त्यांनी सांगितलं ते देखून हे सकड प्रत्यक्षावगमम धर्मीय अव्यय आणि सुसुखम करतम भारी सुलभ नारदान खाली तागेले अम्मा कामाचे आशिल्ली कसलेय क्वालिफिकेशन नाशिल्ले नीचे अंतू जल्म येईल नारद पुरजल्म अंतू हे कामाची पूत जावन आशिल्लो ते कामाची ना कंचकीची चारी संतांग गेले अवंगले आयदन पुरा घासून असताना ते वाटे वरलेले उच्चिष्ट खाऊ म्हणून सांगून निमगोन खाऊन हे परफेक्शन पावला सिद्धी पावला जीवनाचे ते देखून अंतू आम्ही दोन्ही श्लोकांतू महिम ऐकले आणि सांगू गेले री मस्तच ते देखून समय अवकाश ना हंगा आम्ही राबोक जाता आणि अनेक पाय नाही परा अजे चारीचे श्लोकात कोण आम्ही कसले देव सांगता म्हणून हे 26 श्लोक एक दिवसार कंप्लीट करूया आज वटूची 3 जाल्ले काय करू जायरा हरे कृष्णा हांव सांगिल कसले तुमका चूक दिसला म्हणजे अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे